मॉर्निंग जय महाराष्ट्र सगळ्यांना. कशा आहात सगळी लोक? खूप लोकांनी मला प्रेम केलं, खूप खूप लोकांनी. म्हणजे बघायला गेलं तर जे लोकांना म्हणजे मला ओळखतात ना, आणि जे लोक मला म्हणजे समजू शकतात, त्यांनी मला खूप हिंमत दिली, खूप म्हणजे खूप हिंमत दिली. तर खरंच सांगते, थँक्यू सो मच बोलते त्या लोकांना. पण तुम्हाला माहिती असतं एकट्या बाईची जिंदगी काय असते ते. आता मी का होईना गावी आले, 2 महिने झाले मला गावाला येऊन. म्हणजे तर 2 महिन्यात ह्या महिन्यात मी म्हणजे काही खास तर मी जागा घ्यायला नव्हती आली. खास म्हणजे मी आली होती म्हणजे गावाला की मुंबईमध्ये मी खूप टेन्शनमध्ये होते. त्याच्यानंतर म्हटलं की चला म्हटलं थोडंसं गाव फिरून यावं, त्या हिशोबाने मी गावाला आली होती. मग नंतर विचार केला की चला म्हटलं आईसाठी थोडंसं छोटंसं घर बांधावं म्हणून, हा विचार करून मी असा बी प्लॅन केला होता मुंबईमधून निघताना. तर हा प्लॅन मी कुणाला नव्हता सांगितला की मी घर बांधते म्हणून, कुणाला नव्हता सांगितला. तर कारण कसं आहे, फिर लोक त्यांना 10 विचार म्हणजे 10 प्रश्न मला विचारचे, त्याच्यामुळे मी कुणालाच काही बोलले नाही, काहीच नाही. मग मी गावी आल्यानंतर मग माझ्या तिकडं जागा आहे, माझ्या भावाच्या दारात माझी 1.5 गुंठा जागा आहे. तर 1.5 गुंठ्यामध्ये जागेमध्ये म्हटलं मस्त घर बांधून बिनून, म्हटलं आपण कधी गावाला आलो बिलो तर कदाचित म्हटलं आपण कधी सुट्टीला आलो बिलो तर आपल्याला कुणाच्या दारात जायची काही गरजच नाही ना. तर आईचं घर म्हणजे ते आपलंच घर झालं. म्हणजे त्या घर बांधण्यासाठी मी गावी आली होती. आल्यानंतर मग मला असं वाटलं की मी खूप लोकांना पटल्याला विचारलं की वाटेल आपल्या कोणत्या गौंडी बघा आपल्याला घर बांधायचं आहे असं तसं. तर मग पत्रा बांधायचा होता मला, पत्रा टाकायचा होता. पण मला बरेच लोकं बोलली मला की अगं बाई म्हटले की तू पत्रा नको टाकू, तू सलापच टाक म्हणजे टाक, करते ना काम, घर बांधते ना, तू सलाप बांध म्हणली. तर मी म्हणलं नको आहो त्याचं लय म्हणलं पैसे बिशे असत्यानंतर म्हणलं की मग सगळे लोक मला म्हणले की तुम्ही हे करा, अंदाज करा, पैशाचं हे करा. तर मी म्हटलं ठीक आहे चालेल म्हटलं. मग मी दोघा तिघाला बोलावलं माझ्या घरी. तर एकाने मला एवढे पैसे सांगितलं बापरे, मग मी दुसऱ्याला तर बोलूच नाही शकली. तर म्हटलं कशाला असं गावभर धुंदळा करत बसायचं म्हणून. त्यासाठी मग मी एकाला बोलावलं आमच्या गावात, एका माणसाला बोलावलं. बोलावल्यानंतर मग मी म्हटलं की चला म्हटलं की दादा मला असं असं संदास बाथरूम करायचं आहे आणि सलाप करायचं, तर किती पैसे? तर त्यांनी जवळजवळ मला एवढं पैसे सांगितलं ना, तर तुम्ही सांगचं तुमच्या पायाखालचे जमीन हादरण एवढं मला त्यांनी पैसे सांगितलं. तर म्हटलं असं काय म्हणलं मोठं घर बांधणार आहे म्हणलं, माझे किती तिचभर तर जागा आहे म्हणलं, हे तर 1.5 गुंठ्यामध्ये जागा काय त्या जागेमध्ये असं तसं म्हणलं. 1 गुंठा तर जाईल म्हणलं, 1.5 गुंठा 1.25 गुंठ्यामध्ये आपलं घर बांधून होईल म्हणलं, बाकीच्या जागा आपलं खेळाय बिळाय म्हणजे अंगानं राहील असं म्हणून. तसं बी ते जागा होती आहे बी नाही, माझ्या भावाची पोरं बी राहायचं सगळी. मग सांगायचं म्हणलं तर मग मी बोलावलं बाई एक जण असं म्हणजे एका माणसाला बोलावलं, आधी दोघं तिघा बोलावलं होतं तर ती काय आलीच नाही. मग मी आमच्या गावात एक चांगला माणूस आहे त्याला मी बोलावलं की मग त्याला ये म्हणलं, फोन केला नंतर तो म्हणजे एक तास दीड तासात आला. आल्यानंतर त्याला मी दाखवलं म्हटलं का असं असं घर बांधायचं आहे म्हटलं आपल्याला, तर काय करायला लागेल म्हटलं, किती पैसे लागतात हे सगळं मला बजेट सांगा, पत्र्याचं बजेट सांगा आणि सलाबचं बजेट सांगा. तर म्हटले ते म्हटले की हो सांगतो म्हटलं. आणि मग त्यांनी 2-3 मिनटं आपलं ते हिसाब करत बसली आपली. हिसाब करत बसल्यानंतर मग मला म्हटले की तुम्हाला खरंच घर बांधायचं म्हणलं, हो बांधायचं म्हटलं. त्यासाठी तुम्हाला बोलवलं आहे म्हटलं, बरोबर आहे का नाही? तर मग त्या मला म्हटलं की कमसे कम तुमचे 7 लाख रुपये काय होईल घर बांधायला जातात मला, किती 7 लाख रुपये विचार करा. बाप ते म्हटलं 7 लाख कुठं? मला असं वाटलं की 2-3 लाखात घर बांधून होईल हां असं मला बजेट वाटलं. मला 2-3 लाख ठीक होतं, पण ते 7 लाख म्हणल्यावर म्हणलं की मला तिथं थोडंसं जरा हे वाटलं की 7 लाख खूप आहेत बाबा. म्हटलं की नाही म्हणलं हे करू शकत म्हटलं, नकोच आपल्याला म्हटलं. मग नको म्हणल्या मग नंतर मी विचार केला बापरे म्हटलं. मग नंतर 2 दिवसांनंतर मग मी नाही आधी आहे ना ती म्हणलं तुम्ही कच विचारा शाळा अजून, तुम्ही वाळू विचारा, तुम्ही शिमिट विचारा, त्याचा भाव किती आहे असं तसं. त्याचं मी काय म्हणजे विचारायची गलती काहीच नाही. तर मला वीट किती महाग आहे म्हणला, 1 वीट 15 रुपयाला आहे म्हणला. मग विचार करा मला, तुम्हाला सलाब बांधायचं आहे म्हणला, तुम्हाला कॉलिंग टाकायचं आहे म्हणला, त्याला खर्च आहे म्हटला. तर म्हणलं ठीक आहे जाऊ द्या. मग मी असं सर आमच्या पाहुण्याला फोन केला. पाहुण्या म्हणजे माझं इथं मी आहेत माझं मिळून आहेत गावामध्ये. तर त्यांच्या घरी गेली मी. तर त्यांच्या घरी गेल्यानंतर मग त्यांना म्हटलं हो दाजी म्हणलं मला असं असं करायचं काय करू? तर ते दाजी म्हणला बाय तुला सांगतो म्हणला, तुला बांधायचं तर म्हणला पत्रा नको बांधू म्हणला, तू सलापच टाक म्हणला. तर मग सलाप टाकायचं म्हणलं, म्हणलं माझी एवढी बजेट नाही म्हणलं हो दाजी म्हणलं, जाऊ द्या म्हणजे ती विषय सोडून म्हटलं आपण नंतर बांधू म्हटलं असं विचार मी केला. मग ठीक आहे म्हटलं. मग नंतर त्यांची आई आहे ना आमची लाला, म्हणजे त्या आता मग नाव नाही घेत त्यांचं जाऊन दे, त्यांचं नाव म्हणजे मला त्या मोठ्या आहेत खूप, पण त्यांचं नाव नाही घेऊ शकत. मग त्यांची आई मला नंतर त्यांच्या आईला मी 2 दिवसांनंतर माझा असाच फोन केला,
नंदाबाईच्या घरी बसली होती त्यांची आई बघा. तर तिने सहज मला गमती फोन केला, का गाई म्हणली तू आली म्हणली मला फोन नाही केला असं तसं मला भेटली नाही काय नाही अशी ती मला म्हटली. तर म्हणलं नाही वो म्हणलं मी थोडंसं टेन्शनमध्ये होते वो आजी म्हणलं असं तसं म्हणलं. तर म्हणजे कशाच टेन्शन अगं म्हणलं मला असं बघा म्हणलं घर बांधत होते म्हणलं मी इथं कुठं आपल्या घराजवळ म्हणलं. तर घराजवळ बांधत होते म्हणलं तर म्हणलं एवढं पैसे सांगतात. मग ती मला म्हणली की अगं तुला एक म्हणजे थांब म्हणली. तर मग तिने माझा फोन कट केला. नंतर मग 2 मिनिटांनंतर माझा तिचा देहात आला असं. मग देहात आल्यानंतर मग ती मला फोन लावला अगं बाय तू कुठं आहे आताच्या आता इकडे माझ्याकडे. तर म्हणलं मी घरी आहे म्हणलं मी जीवते तेव्हा मी जीवत होते. तर जीवत होते तर म्हणलं चला आपण आतमध्ये जाऊया लोक मला बघतात तिथली बाहेरच्या लोकांना चांगलं वाटत नाही ना. मग ते गावाचे लोक मला म्हणतात हिला काय एरबीर लागले का उठते फोनच घेत बसते हातात. त्या गावाच्या लोकांना कुठं माहिती आहे मी काय करते काय नाही ह्या ना बरोबर आहे त्यांना कोण समजा नाही ठीक ते बघा असं असतात म्हणजे गावाच्या लोकांना असं अजिबस वाटतं ना. तर आपलं कसं आहे त्यांचा मी मान सन्मान करायला लागतो आपल्याला हे का नाही बरोबर आहे का नाही. चला आपण आतमध्ये जाऊन बोलूया. घरात आली आता बोलते घरात. मग माझ्या आजीने मला फोन केला काय करते म्हणून सांगितलं असं तसं. मग त्या आजीला मी जीवन देऊन त्या आजीला आजी होती माझी बघा माझ्या मेहुण्यांची आई म्हणजे इथं माझ्या गावात सगळं माझं मेहुणच आहे ते एकदम. तर मग त्यांच्या तसं बी नात्यात ना ती लोक आमच्या नात्यातलीच आहेत म्हणजे आमची भाऊकी म्हणजे असतं ना त्या भाऊकीतली आहेत माझी म्हणजे जवळच नातं आहे माझं माझा मेहुणा ही सगळी जवळची नातं आहेत आमची. मग त्यांच्या आईचं आईने बायोदाजी संग मी व्हिडिओ काढला होता त्यांची आई बघा बायोदाजी बघा आमचा बायोदाजी आणि परसुदाजी. तर त्यांची आई विचार कसे का असं माझ्यासाठी खूप चांगली विचार तिच्यामुळे हे घर मला भेटलं म्हणजे. तर मला माहीत नव्हतं हे घर विकायचं आहे असं काहीच माहीत नव्हतं. तर म्हणलं अहो काय मग ती आली मला भेटली तर तिने मला अहो काय सांगू तुम्हाला आजी म्हणलं लय पैसे सांगतात म्हणलं घर बांधाय म्हणलं एवढं कुठं असतं काय म्हणतं म्हणलं बाया हा 2-3 लाख रुपये ठीक होतं म्हणलं पण एवढं कुठं असतं अगं म्हणजे काय सांगू बाई म्हणली ती बी म्हणली लय महागाय झालंय म्हणजे हो म्हणलं हो ते बातमी बरोबर आहे. आणि त्यात आमचं गाव तुटलं होतं म्हणजे कसा जो रस्ता बनतोय ना 12 ते 16 काय ते म्हणतात 15 फूट रस्ता बनतोय मोठ्याच्या मोठा 4 पदरी. मग त्याच्यामध्ये आमच्या गावात लय लोकांची घरं उठली लय लोकांचं म्हणजे रान गेलं हे केलं पण त्यांना भरपाई भेटली बाई असं काय नाही. मग त्या काही लोकांना घरच माहीत नव्हते विकायचे म्हणून जे लोकांनी ज्या बाईचं घर विकायचं होतं ना त्या बिचारी इतकीच होती आणि तिला काही जास्त भावात नव्हतं करायचं घर विकायचं म्हणून. मग ती आपल्या आजोबाच्या लोकांना सांगायची माझं घर विकायचं. मग ती आजी म्हणणारी माझी तिच्याकडे जंपर शिवाय जायची ज्या बाईचं घर घेतलं ना मी ती इतकीच होती तर ती जंपर शिवायची ती बाई. मग तिच्याकडे आली मग तिला बी ती म्हणली होती आता जवळजवळ हे घर विकायला निघालं तू वर्षभर निघालं होतं का घर किती वर्षभर ही घर विकायला वर्षभर निघालं होतं वर्षभर या लोकांना दिसलं नाही का मी घर घेतले म्हणून आणि म्हणजे विकायचंय म्हणून. आणि मग मुंबईवरून आल्यावर मी घेतलं तर लोकांना वाटलं बाई आम्ही इथं असताना आम्हाला हे घर भेटलं नाही हिला बरं भेटलं मुंबईवरून असताना असं बोलली ती बी तुम्हाला हिस्सा सांगते त्याचा किस्सा सांगते ती बी लई मजेचा आहे ती सुद्धा मजेदार आहे किस्सा ठीक आहे ती सांगते तुम्हाला. मग आजीला भेटलं आजीला म्हणलं अगं आजी म्हणलं देवाय म्हणलं माझं ते पैसे जातात म्हणलं असं तसं मग तुला एक सांगू का तर मी म्हणलं हो सांगा की तर म्हणजे हो बघ एक जागा आहे विकायला हा तर ती जागा मला असं वाटतं म्हणजे तू घे म्हणली तर म्हणलं जागा म्हणलं ते घर बर कसं आहे असं मी तिला विचारलं तर म्हणजे ही तुमची जुनी जागा होती का नाही जुन्या जागा शेजारीच म्हणजे जागा आहे निघाली विकायला पण माझी इच्छा होती माझं जुनं घर घ्यायची कारण तिथं आमचं कसं लहानपण गेलं या आम्ही ती विचार होती माझी की नाही मला दुसरं घर नको मग म्हणलं ती घरी घ्यावं म्हणलं असं म्हणून ती घर घेण्यासाठी मी माझ्या मामाला मी विचारलं परत मी ज्या मामाने अर्धी जागा गुजराला विकली त्या गुजराला जाऊन विचारलं त्याला विचारलं तर ती मला सांगतो मला पण त्याने काय उत्तर दिलंच नाही मग मी जास्त पण विचारायला नाही गेली ते चांगलं वाटत नाही ना घरी त्यांना जाऊन विचारत बसायचं. मग म्हणजे अगं जाऊ दे बाई म्हणजे ती सोच जागा म्हणजे त्याच्याच बाजूला म्हणजे खेटून म्हणजे तुला जागा भेटते म्हणली तर म्हणलं ठीक आहे. मग म्हणलं कुणाची तर म्हणजे ती म्हणजे अशी अशा जागाचं नाव आहे त्या बाईचं जागा मग मला मला माझं लहानपण येतं गेलं या मग मी लगेच वळ्यात म्हटलं हा म्हणलं चांगलं आहे खोल्या म्हणलं कारण मी तर राहिलेली आहे मला माहिती आहे खोल्या बिल्या कसल्या मग ह्या खोल्या बिल्या होत्या. मग आम्ही आलो माझा आई वडील बाप भाऊ आलो आम्ही ह्या बाईकं आलो नंतर मग तिला आम्ही विचारलं की आधीच तिने सांगितलं तू पैसे म्हणजे माझ्या आजून लई सांगतो तू पैसे तर म्हणलं चला बघाय काय आहे काय म्हणलं. मग आलो म्हणतो मग नंतर तिला सांगितलं म्हणजे ती म्हणली ती म्हणली मालकीने रूमची म्हणजे शी ज्या बायचं रूम विकायचं ती बाई म्हणली की अगं बाई म्हणली तुला कसं काय बाई इकडं आली तुला कसं काय कळलं असं तसं म्हणलं अहो म्हणलं माझी आजी आहे की एवढी मोठी तिने सांगितलं तेव्हा माझी आजी माझ्यासाठी नव्हती हां लालाबाई माझे नाव आहे बघा तर ते म्हणजे बघाय गेलं तर तिला सगळे आम्ही चिरावतो बघा माझ्या आजीला काय माझ्या लय घेते मी आजीला
हा मग तिने मला सांगितलं म्हणलं आहो म्हणलं माझी आजी आलती तिकडे कोंबड्याची आजी हुदकत म्हणलं तिला कोंबड्याची आजी पाहिजे होती आणि मग ती आजी म्हणजे कसं गावात आहे ना आजी लय विकत्यात ना म्हणजे विकत्यात तर मग ती आजी हुदकण्यासाठी आली होती तिकडं नदाकाच्या घरी मग तिला कळलं मी आली मग ते म्हणून तिने मला फोन लावला मग ती म्हणलं फोन लावल्यानंतर मग ती मला सांगितलं म्हणजे असं असं जागा आहे जा बघू याचा म्हणली मग मी आली बघाय म्हणलं तुमचं मग आमचं तिथं चालली होती मीटिंग दारात बसून मीटिंग चालली तुम्ही सांगतो लय सांगितलं पैसे म्हणलं बापरे म्हणलं नको बाय म्हणलं असं तसं पण जागा आम्हाला आवडली होती कारण जागा भरपूर होती नंतर घर चांगलं होतं आज घर बांधायचं म्हणजे किती पैसे लागतात गावाला तुम्हीच सांगा हा त्या घराचं थोडंसं काम केलं मी दुरुस्ती केलं मी थोडंसं हे झालं होतं ते केलं मी मग हे झाल्यानंतर मग यावर काय व्हाय नाही चार पाच दिवस आठ दिवस असंच गेलं यावर काय व्हाय नाही ते अजून बसतो तुम्हाला एवढंच पाहिजे एवढंच पाहिजे म्हणून हा मग आता म्हणा नको बाबा म्हणलं आपली केवढी कॅपॅसिटी नाही म्हणा नकोच म्हणलं असं तसं मग ठीक आहे म्हणलं चल जाऊ दे म्हटलं मग आम्हाला बी आवडलं होतं तर मग विचार केला चला म्हणलं जाऊ दे म्हणलं घेते म्हणलं मग सगळी लोक मला म्हणते की बाबा हे खरं सांगते तू घेऊन दाखवलं तू खूपच असं तसं मला इथले गावाचे लोक म्हणजे आजोबाचे लोक मला म्हणली तुमचं जुनं घर घेतलं म्हणून तुम्ही नवं घर घेतलं इथं जुनं बाजारात बाजूला मग घेतलं बाय बाजूला घेतलं मला आनंद झाला तिचा अहवाल बिवळा आमचा चालला चालल्यानंतर मग मी तिला 10,000 रुपये हां तसं म्हणजे 8 दिवस आमचा अहवाल चालला होता म्हणजे 8-10 दिवस असं तरी कुणाला माहीत नव्हतं का गावात गावात कुणाची सुद्धा माहीत नव्हतं थोडक्यात लोकांना माहीत होतं पण कोण कोणाला लागलं वगैरे मदत करत बसायला आणि तसं म्हणा गेलं तो गाव आमचं उठलं होतं गावात जागा नव्हती आणि मग गावातली लोक लय फिरत होती वाटतं ही जागा बघण्यासाठी पण बोट घालणारे लोक कमी असतात का तिथं सदर बाथरूमच नाही तिथं तिथं पाण्याची सोयीच नाही म्हणजे हेच कोण बोलणारे असं बोलणारे लोक आहेत बघा मग तिला असं दाखवायची की घराला कोण गिरायकच नाही घराला कोण गिरायकच नाही तिला अशी दाखवायची बघा जर गावात सगळ्यांना माहीत असतं ना तर हे घर एका मिनिटात विकलं असतं आणि जे ती पैसे बोलती ना त्या पैशाला विकलं असतं कशा खोटं बोलायचं मग हिला हिने हिच्याजवळ कोणी येऊन देत नसायची लोक हा इथलीच आपली मग नंतर मग ती बिचारी अशी एकटीच होती मग तिची असं वाटायचं की बाई कोल्या कुठल्याच्या धनवाल्यापेक्षा माझ्या गणा गोटाला भेटलं तर चांगलं होईल तिची अशी इच्छा होती त्या बाईची मग तिने ऐकायचा नाही प्रयत्न केला पण तिला काही गिरायक लवकर येत नव्हतं मग आता तिला माहिती आहे बाया मुंबई म्हणजे राहते म्हणजे बाई घेणारच गे आपलं घर म्हणजे तिच्याकडे हाय म्हणते ती आली आपल्याकडे असं बरोबर तर मग म्हणलं ठीक आहे म्हणलं तारा मावशी म्हणलं तुला काय असेल ते बोल मला पटकन मला असं तसं म्हणलं मग आम्ही येऊन जायचो सारखं येऊन जायचो ती व्यामा हे करायचे मग म्हणलं विषय दिला सुरू मग मला दुसरं घर भेटलं का आमच्या गावात अजून एक म्हणजे 5-6 खोल्याचं तिथं बोल संदास बाथरूम हे सगळं होतं तिथं पण त्याचं मग चालली होती मग हे हिला कळलं कळल्यानंतर मग हिने काय केलं की नको नको म्हणजे बायचं गिरायक नाही सोडायचं आपल्या बाई चांगली आहे म्हणली आणि भांडले नाही काय नाही म्हणली तिचं लहानपण इथंच गेले मग सगळी लोक म्हणली तुम्ही कुणाला नाही द्यायचं म्हणजे बाईला देऊन टाका म्हणजे बाई इथंच राहिलेली आहे पहिल्यापासून त्या बाईलाच द्या म्हणून अशी सगळी लोक म्हणली मला इथं मग म्हणजे तिला म्हणली बिचारीला मग असं मी नंतर मी आली अहवाल करायला आमचा त्या ज्या दिवशी माझा दुसरीकडे अहवाल व्हायचा होता त्या दिवशीच मग हिने आम्हाला बोलवून घेतलं मग आमचा अहवाल हिथं बी झाला मग इथे अहवाल झाला मग आता हिला दिलं 100 रुपये पहिलं टोकन पैसे नव्हतं घेऊन आलो आपण माझ्याकडे होतं 100-200 रुपये होतं माझ्याकडं मग आपण 100 रुपये घेऊन आलो 100 रुपये म्हणजे तिला दिलं टोकन झाला अहवाल झाल्यानंतर मग हाय असं घर म्हणजे द्यायची हाय असं सगळं सामान बिमान म्हणजे ते दगार बुगार होतं ना तसं हे सगळं आता ते काय मला साफ करायला लागलं सगळं उचलून मी सगळं हाय सगळं म्हणतात 2 चिचा झाडाचा झाड आहे 2 चिचा बिचा 2-3 झाडं तिकडं आहेत ते असं करून त्याने मला झाडं सकट सगळं अंगान सगळं बिर विकलं मग ती व्यवहार झाल्यानंतर मग मी तिला दुसऱ्या दिवशी आणून तिला 10,000 रुपये दिलं की हे टोकन झाला आता मला पैशाची सोय करून द्या म्हटलं मग पैसे सोय करण्यासाठी मग मी आपलं म्हणलं आता मायाकडचं काय पैसे मिळून थोडंसं पैसे मायाकडे होतं असं नाही की नाही म्हणून मग मुंबईला गेली मी आपलं मुंबईला गेल्यानंतर मग आपलं कसं आहे आता एवढं पैसे तर आपल्या हातात नसतात आता मुंबईला माझं घर आहे स्वतःचं हे तर सगळ्यांना माहिती आहे मग आता त्या घराविषयी तर मी कोणा काही सांगणार नाही मी कसं ते पैसे घेतलं कसं नाही ते कुणाच नाही सांगणार का तर उद्या कुणी मला आहे ना त्याच्याबद्दल मला बोलणार की असं झालं तसं झालं हे झालं ते झालं पण काय गोष्टी आहेत आता मी तुम्हाला सांगू नाही शकत बरोबर आहे का जेव्हा तुम्हाला प्रूफ द्यायचं असेल ना जेव्हा मला कुणाला काही द्यायचं असेल ना प्रूफ तेव्हा मी ते प्रूफ देईन बघा माझ्याकडे सगळं पेपर सगळं आहे ते मग
झालं बाय ते घराकडे गेली बिली मुंबईला माझं घर आहे मुंबईला घरात गेली दोन तीन दिवस राहिली बिली तसंच माझं प्लॅन चाललं होतं थोडंसं मग नशीब मी त्यांना मी असं सांगितलं की असं असं झालं आहे म्हणलं बघा म्हणलं तुम्हाला काय होतं असेल तर ती म्हणली चालतंय म्हणली मग गेली मुंबईला गेल्यानंतर झाले दोन तीन दिवस त्यांना फोन बीन केलं माझं इकडं तिकडं फोन केल्यानंतर मग सगळी माझं काम म्हणजे झालंय दोन तिसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी माझं काम झालं पैशाचं पण मला नाही वाटत नव्हतं जरा मुंबईला गेली ना तर मुंबईमध्ये वाटत नव्हतं मला जरा हां मला मुंबई म्हणजे कसं आहे माझं तिथं म्हणजे मला मुंबई आवडते जास्त पण मला गाव बी आवडतं मग मी 4-5 दिवस जास्त राहिली राहिल्यानंतर मग माझं घराची साफसफाई केली ही केली साफसफाई केल्यानंतर मग म्हणलं चला आता म्हटलं जावा गावाला म्हटलं आणि त्यात कसं माहिती आहे का गाड्या बदलत करत यायचे यायचं मला लई कटा येत होता आता मुंबईवरनं गाडी पकडायची होती स्वारगेटवरनं बारामतीनं दुसरी गाडी अशा गाड्या बदलत यायचं लई मला कटा येत होता पण काय करणार येणं गरजेचं होतं म्हणून म्हणलं चला मग मी आपलं ते हे घेतलं मग सामान माझं घेतलं भेटलं आणि आली बाया म्हटलं गेली बोलवलीला गाडी पकडली आपली तिथून स्वारगेतला उतरली स्वारगेतला मी तिथं चाहत्यानं सांगते भेटली तिथं तास दोन तास माझं गेलं स्वारगेतमध्ये मग आली बाया मी गावाला आली रात्रीचं मला 9-9:30 घरी पसायला तिथून स्वारगेतून मी फोर व्हीलर म्हणजे गाड्या होत्या सेलिंगवाल्या मग तिथं ती बाबा मला घरपोच केलं त्या बाबाला मी पैसे देऊन टाकलं त्याची म्हणजे बारामध्ये ते पुणं 150 रुपये तिकीट होतं मग त्याला मी माझ्या त्याला म्हटलं बाबा माझ्या घरी नेऊन सोड म्हणलं मला रात झाली म्हटलं तुला जास्त पैसे देते म्हणलं मग मी त्याला म्हटलं तो म्हणला की ठीक आहे काय चालतंय म्हणलं मग त्याला 150 ऐवजी मी त्याला 400 रुपये दिलं त्या बाबाला 400 रुपये दिलं बाई मी त्याला 200 जवळजवळ 800 रुपये मी त्याला जास्त दिलं बारामतीपर्यंत घरी यायला मी 800 रुपये जास्त दिलं जेवढं मला मुंबई पुण्याहून यायला भेटलं नाही एवढं पैसे एवढं मी त्याला पैसे घेऊन टाकलं जाऊ द्या म्हटलं पैसा हाताचा मळ असतो म्हटलं आपणच कमावतो ना आपणच गमावतो आणि जाऊ द्या जिकडं ती बा माणूस माझ्या घरी आला ना गाडी घेऊन सोडायला मग त्यातच माझं मोठं काम झालं म्हणजे असं मग आलं बाया नंतर मग 4-5 दिवस माझं आली दुसऱ्या दिवशी मी सकाळच्या पारी मग ज्या बायकर मी रूम घ्यायचंच नाही हिचं घर त्या बायकर आल्यानंतर मग तिला विचारलं म्हणलं की तर ती नव्हती घरी तिला म्हणजे थोडासा म्हणजे झटका आला होता त्या बाईला म्हणून तिला तिच्या गणगोटाने घेऊन गेली मग आम्हाला असं वाटलं काय मग तिला विकायचं नसेल तर काय नव्हतं असं मला वाटलं मग एवढी नाटकी कशाला करायचं असं तसं मला असं वाटलं लोक म्हणजे ती गेली अशी लागली म्हणाली तुला नुसतं तिने नाटवलं अशी मला म्हणलं मग मला लई वाईट वाटत होतं म्हटलं एवढं मी मुंबईवरून माझं एवढं मी नुकसान करून आली म्हटलं माझ्या घरा म्हणजे आता बोलायचं ना मला कशाविषयी नाही बोलायचं सगळं मी नुकसान करून आली म्हटलं माझं भरपाई कोण देणार म्हटलं बरं असं तसं मी त्याला गावात मी थोडंसं बोलली होते तिथं बोलली तर सगळी म्हणजे नाही गं बाई म्हणजे येईन म्हणजे तुझ्या लोक मजा करतात मग तुला सांग तिला थोडंसं झटका आला वाटा म्हणून तिची ती गेली म्हणली तर म्हणजे ठीक आहे मग ती दोन तिला मी आम्ही फोन केला दुसऱ्या दिवशी फोन केला तर ती म्हणजे ठीक आहे बाई म्हणजे मी दोन एक दिवसानंतर येते म्हणली म्हणजे एक दिवस उद्या येते म्हणजे अशी मला सांगितलं तर ठीक आहे चालतंय म्हणलं मग चालतंय म्हणलं मग तर मग ती आल्यानंतर तिने मला विचारली फोन बिन केला म्हणजे बाई आली का तू म्हणलं होय आली म्हणलं मग आमचं येवाज चाललं येवाज म्हणलं पाय असं असं पैसे देते म्हणजे तुला चेकने पेमेंट करणार म्हणलं तसं आहे तुला बी प्रूफ ना आम्हाला बी प्रूफ म्हणलं बरोबर आहे का नाही कारण कसं आहे बघा एखादा पैसा येवाज करावं तर माणसानं चेकने करावं आहे का नाही चेकचं प्रूफ राहतात म्हणलं ठीक आहे चालतंय म्हणलं मग तिला आम्ही चेकचं पेमेंट करायला लागलो तिला म्हणलं चला आता आपण लिहून देऊन घेऊ म्हणलं पळतात जाऊ म्हणलं वकिला कोणतं लिहून घेऊन घेऊ म्हणलं तर असं तसं म्हणलं ठीक आहे चालतंय मग आम्ही गेलो संध्याकाळची वेळ होती तिकडं गेलो कोर्टात म्हणजे एका वकिला भेटलो मग आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो कोर्टात गेलो नंतर ते आम्ही नोटरी बिटरी केली बिली पैशाचं चाललं होतं मग नंतर ती एकजण आलं आणि ती म्हणलं का बाई तुला घर नाही भेटलं तू पैसे कसे देते तिला म्हणला बाई तिला म्हणला तुला बी घर नाही पैसे नाही भेटलं तू साईन कशी करते झालं ती दिवस एक वायपाट गेला झालं मग मी तिला घरी आल्यानंतर मग तिला दुसऱ्या दिवशी शनिवार लागल्यानंतर मग आता काय झालं 11-12 वाजताच्या बँका खोलतात गावाला मग 11 वाजता खुलती बँक गावाकडे 11 वाजता मग तिथं मग मला असं वाटलं की चला हिला पैसे देऊन टाकू म्हटलं आधी हां मग हिला पैसे दिला मग आम्ही आमच्या बँकेचं व्यवहार केलं का बँकेतनं मग आता पैसे दिलं बँकेत मग हिने काय केलं आपलं मी म्हणलं बाबा हिला मला चेकने पेमेंट द्यायचं म्हणलं हिने कुणाकडे तिथनं पैसे हिने काय का करायला म्हटलं उद्या कोणती जिम्मेदारी घेणार पैशाचे म्हणलं उद्या काय झालं बिलं असं तसं तर म्हणजे गावात लोक म्हणजे हो बरोबर आहे म्हणली मग चेकचं पेमेंट केलं आम्ही तिच्या अकाउंटमध्ये गेलं पैसे बिसं सगळं रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग आहे बाबा आपल्याकडे कारण उद्या कसं आहे आपल्या कोणी म्हणत
किती इतकी छुट्टी नाश्ता केलं तसं केलं हे केलं तसं केलं तर चार पाच लोक आहेत गावातले चांगले लोक मेन मेन लोक आपण घेतली मेन मेन लोकांच्या हाताने आपलं ते पैशाची आवाज झाला बिला आपलं कसं सगळं सगळं केलं केल्यानंतर मग ती मला म्हणजे मला अजून मग आठ पंधरा दिवस राहायचं म्हणजे पैसे दिल्यानंतर ती राहिली बिचारी आठ दहा दिवस राहिली पैसे दिल्यानंतर मग आता मला बी मुंबईला जायचं होतं भावांनो आता मी काय जाऊ काय दोन तीन महिन्यासाठी नव्हती राहायला आली मी आपलं सहज आपल्या आठ दहा दिवसासाठी आली मुंबईला आली होती आठ दहा दिवसासाठी आपली आली होती मुंबईनं ते चला आपलं हे करावं म्हणून आता मला काय माहिती मला एवढे दिवस लागतात म्हणून हां बघा मी कपडे सुद्धा तीच घेऊन आली म्हणजे ज्या चार पाच कपडे घेऊन आली होती तीच कपडे मी रोज घालते तुम्हाला त्याच्यावर अंदाज काढायला पाहिजे मग आली आली बाई तिला पैसे बिशन दिलं नंतर मी घरी गेली घरी गेल्यानंतर म्हणलं चला आता हे आता जेवार वय झालंय आपल्या पैसे बिशन सगळं दिलं बिलं सगळं झालं मग दुसऱ्या दिवशी गेलो आम्ही सोमवार दिवशी गेलो सोमवारी मग आम्ही हे केलं काय म्हणतात नोटऱ्या बिचऱ्या केल्या कोळ्या केल्या बाई नोटऱ्या बिचऱ्या केल्या बिल्या त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो घरी आल्यानंतर मग आम्ही छापाने केलं मग आलो नंतर मग आता मला मुंबईला जायचंय पण म्हणतं असं वाटलं बाई मुंबईला जायचं ते थांबवायचं म्हणलं का एवढं मोठं पैसे दिल्यात म्हणलं मी काय मुंबईला काय मी काय कामाला मी मला काय सध्या नव्हती सध्या मग काय तिथं जाऊन करायचं म्हणून मी आपलं राहावं म्हणतो जोपर्यंत घर खाली होत नाही तोपर्यंत मला राहणं गरजेचं होतं भावा तुम्ही लोक सांगू शकता माझ्या भावना समजू शकता आपण एवढा पैसा दिलाय आपल्या ताब्यात अजून घर नाही आलं मग मला थांबणं गरजेचं होतं त्याच्यामुळे मी थांबली एक मिनिट जरा थोडंसं दरवाजा बंद करून आली जरा ती देवदेव आहे ना आमच्याकडे वाचते आमच्याकडे जरा आणि मग मी विचार केला नाही बाय म्हटलं मी तो मुंबईला जाणार नाही काय नाही म्हणलं माझ्या पोराची शाळा तर भरली म्हणलं मला बी वाईट वाटत होतं माझ्या पोराची शाळा भरली आणि मी जात नाही मुंबईला म्हणून पण म्हणलं काय करणार माझ्या मागं का गरीब माणूस कोण आहे का मला नवरा नाही कोण नाही काहीच नाही आता माझा भाऊ त्याचं बघन का माझं बघन तुम्हीच विचार का त्याला काम नाही माझ्या भावाकडं त्याचे तीन पोर आहे बायको आहे पोर आहे सगळं आहे मग त्याने माझं बघायचं का त्याचं बघावं मग ती मग म्हणलं त्यांनी तर मला थोडीशी मदत केली माझ्या भावाने असं नाही की नाही केली म्हणून मग म्हणलं ठीक आहे म्हणलं होऊन द्या माझ्या पोराचं शाळेचं नुकसान होतंय होतो थोडंसं म्हणलं मग मी ती नुकसान करून मी आपल्या राहिले पण माझं पोरग ऑनलाईन लेक्चर चालू आहे त्याचं ऑनलाईन मग ती करतोय ती हँडल करतोय म्हणलं जाऊ दे म्हणलं कुठं नंतर मला यायला जमणार आहे का एकदा मुंबईला गेल्यावर गावाला मग म्हणलं ठीक आहे चला मग मी राहिली आणि ही बाई काय घर लवकर म्हणजे खाली करत नव्हती आता आठ दहा दिवस झालं पंधरा दिवस झालं घर खालीच नाही झालं मला तुटं तुटं दिवस जायचं तुटं मला टेन्शन यायला लागलं म्हणलं काय करायचं काय करायचं मग तिला म्हटलं अहो म्हणलं करा बाया लवकर घर खाली माझ्या पोराचं शाळेचं नुकसान होत आहे म्हटलं तर ती म्हणजे हो करते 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 म्हणलं तिने मग केलं घर खाली केलं मग ज्या दिवशी केलं त्या दिवशी पटापटापटापटा ती ता खांब रवलं अजून तारा वाढायच्या बाकी आहे ते खांब रवलं नंतर कलर मागून घेतला कलर मागून घेतल्यानंतर मग आता मला पूजा करायची आहे पण दारामध्ये घाणगुण लई पडली होती दारामध्ये घाणगुण पडली मग मला असं वाटलं आपल्या घरी चार माणसं येतात आपलं घर बघायला निदान साफसफाई तर नको आहे दारातली हां आता काल मला शुक्रवारी पूजा करायची होती पण नाही केली कारण की घरामध्ये समोर घाणगुण आहे चार माणसं आपल्याला येतात भेटायला चार माणसं घर बघतात तर साफसुथरं पाहिजे जरा हे सगळं पण म्हटलं चला जसं होईल तसं होईल मग मी आपलं ते काल दिशी बी आला दिशी बी कोणतं साफसफाई करून घेतली पण ती दगडी उचलायचं कोण आता ते बी आपलं टेन्शन ती दगडी आहे नंतर विकली विकली तर मला नंतर घर बांधायचं म्हणलं तर ही दगडी मला भेटत्यात का तुम्हीच सांगा म्हणून त्यासाठी ते एका साईडला दगडी लावल्यात तर ती उचलू एका साईडला टाकायची मग नंतर दुसरी गोष्ट मग विचार केला मग आपण रविवारी म्हणलं काय ना काय छोटीशी पूजा करू आपलं घर प्रवेश करूया म्हणलं तो पण मी सामान काय आणलं नाही काहीच नाही हां मग झालं घराचा कलर बिलर झाला घर स्वच्छ बिच्छ धुतलं बिटलं सगळं मस्त केलं मग मला तिकडं कसं आहे माझ्या भावाच्या घराकडनं जागा थोडीशी आहे म्हणजे एकाच रूममध्ये आम्ही सगळी झोपायचो आता ते दोघं नवरा बायको चांगलं वाटते का त्यांच्या संग झोपायला मग मी माझं आपलं हेकरे येते झोपायला घरी झोपा येते तिकडून जिवती बिवती आणि झोपा हेकरे येते मी असं करते मग काही लोकांनी विचार असं उठावलं माझ्याबद्दल की हिला तरफायल केलं मुंबईवरनं हापलून दिले अरे तुम्ही खरं सांगायचं म्हणा ना ह्या जगामध्ये जर आपण जर कोणची गोष्ट खरं सांगून आलो ना ती लोक ती कामं कधी होत नाही आणि माझं मुंबईला घर आहे पहिली बात आहे तुम्हाला बोलायच्या आधी जर जास्त विचार करत जावा की एखाद्या बाईबद्दल आपण असं बोलतो तुम्हाला जिबीला हार बिरा असेल तर चांगलं गोष्ट बोललं असतं तुमच्या जिबीला हार नाही तर असल्या कुठं पागल बघ लोकांच्या पायांच्या नादी लागू मी चांगलं काम केलं या गावाली मी आता बघा मला युट्यूबचा बी पगार चांगला येतो मी चार पैसे जमा केलं मी गाडी घेतली असते पण गाडी घेतली असते त्या गाडीला चालवायचं कोण चालवणार मग मी म्हटलं चला आपल्या हक्काचं घर मग हां तुम्हाला हे मी सांगते मग मी गाडी बिरी काय घेतली नाही काय नाही मग मी विचार केला
जर आपल्याला हे तेवढी जागा भेटती या तिकडं आपलं 7 लाख चाललं तर 7 लाखामध्ये अजून काहीतरी पैसे टाकूया हां आणि मग ही आपण घर घेऊया असा माझा प्लॅन झाला. मग मी ते 7 लाख जात होतो कुठं घर बागायला तिकडं माझ्या इकडे. मग विचार केला की त्याच्यात अजून पैसे टाकून ही घर घ्यावा म्हणलं मग ही घर घेतलं मी. मग भावांनो गाडी चांगली का घर चांगलं हे तुम्ही सांगा. गाडी घेतली असती मला काही चालवता येत नाही काय नाही कुणाला दिली असती त्याने जाऊन कुठं ठोकली असती जा खर्चाला काय. आता हे का घर उद्या मी भाड्याने दिलं त्याला इन्कम चालू झालं की झालं का नाही इन्कम चालू विचार करा. जिथं आपला फायदा आहे ना तेच माणसाने गोष्टी करावं. आता ज्याला ज्याला परवडती गाडी ती घेते गाडी. आता मला घर परवडलं मग माझ्या हिशोबाने मी घर घेतलं माझ्या पोराच्या फ्युचरसाठी घेतलं. उद्या माझ्या पोराला हक्काचं घर आहे का नाही तुम्ही सांगा. हां आता उद्या का वाईना आई वडील माझे इथं राहत्या किंवा नाही राहत्या त्यांना नाही वाटलं एकाचं घर सोडून नाही तिथे इथं जाऊ वाटलं तर त्यांची ती मर्जी. मी माझं घर भाड्याने देईन काय भाडा येईल ती 4-5 ते खात्यात बरोबर आहे का तुम्ही सांगा. मग त्या विचार करून मी आपलं महिना 1.5 महिना झालं मला गावात आहे बघा मी तर जोपर्यंत माझं काम होत नाही तोपर्यंत मी मुंबईला जाणार कशी हे तर बघायला कोण आहे तुम्हीच सांगा. अजून मला तार वाढायचा कंपाऊंड करायचं आहे घराचं नंतर ती दगडी उचलायच्या घर प्रवेश करायचं हे कोण करणार माझ्याशिवाय तुम्ही माझ्या भावना समजू शकता. मग एकट्या बाईने कुठं कुठं ध्यान द्यायचं किती टेन्शन माझ्या जीवाला. म्हणून मी लय लय म्हणजे लय मला दुःख बी वाटत होतं की यार मी किती सहन करायचं किती करायचं. हां नंतर ह्या बायका मला टेन्शन द्यायच्या उठायच्या स्वतःच्या माझ्या नावाने टिंबटिंब खात बसायच्या असं झालं तसं झालं हिने हे केलं तिने ती केलं. मी कशा कुणाची काही चोरी केली का डाका घातला का माझं मर्डर केलं बिहून यायला मुंबईवरनं. अरे माझं हक्काचं घर आहे मुंबईला हक्काचं घर काय आणि हे हक्काचं घर आहे. मी पाहिजे तेव्हा गावी येऊ शकते आणि पाहिजे तेव्हा मुंबईला जाऊ शकते हे लक्षात ठेवायचं. काय तुम्ही भोगताय ना खरंच देव तुम्हाला एक दिवस सजा नक्की देणार एकदम. कारण कसं असतं देवाच्या लाटेला आवाज नाही होत हे लक्षात ठेवा. आणि मला असल्या कुत्र्यांच्या नादी नाही लागायचं कुठली भोगणारे असतात ना भोगू द्या त्यांना भगवत नाही. हे घर घेतलंय आणि तुम्हाला सांगती हे घर घेतल्यापासून मला खूप फरक पडला. मी तुम्हाला सांगायचं म्हणाला त्या घरामध्ये खूप लक्ष्मी आहे अजिबात म्हणजे मला असं वाईट म्हणजे वाईट करू वाईट शब्द बोल वाटत नाही. तुळजापूरला जाऊन आली आल्यानंतर मी देवाचा फोटो आणला आणि देवाचा फोटो आणला. आता मी अजून पूजा नाही केली काय नाही तर ह्यात सामान नाही आणलं काहीच नाही आणलं सामान. मग एक देवाचा फोटो आणून ठुलाय बघा मी देवाला ठुलाय मी फोटो. मग आता पूजा करेन म्हणजे गणेश पूजा करेन थोडीशी छोटीशी करीन आणि नंतर जेव्हा याचा बड्डे होईन का नाही त्या बड्डेला मी गावाला येईन तेव्हा मी 4 माणसं जेवाय घालीन. कसं आहे आता माझा बी किस्सा खाली झालाय माझ्याकडे पैसे नाही राहिले एवढे तर मला बी विचार करून मला सगळं करायचं आता हेच ना फुलं. मग आता मी मुंबईला गेल्यावर कामाला लागणार ना कामाला जाणार मी कारण कसं आहे माझ्या पोराचं शाळा मला शिकवायची त्याची फी आहे त्याचं शाळेचं शिक्षण आहे त्याचं काय म्हणून लागत नाही तुम्ही सांगा. आता माझ्याकडचं सगळं पैसे संपलं आता मला कमवणं गरजेचंच आहे एकदम बरोबर आहे का नाही. आता मला कसं आहे 4 पैसे कमवायला लागतात 4 पैसे माझ्या युट्यूबला बी देतो कुठं नाही म्हणते मी पण माझ्या आता जसं मला जसं जसं माझ्याकडे 4 पैसे येतात तसं तसं मी अजून खोल्या बांधेन. हां नंतर त्या खोल्या बांधेन माझं मस्तपैकी घर झालं उद्या कवा मी म्हातारी बिचारी झाली तर ह्या इथं येऊन मी राहू शकते का नाही तुम्हीच सांगा. राहू शकते का नाही माझं पोरगाचं मुंबईला राहिलं मुंबईच्या खोलीमध्ये आपलं तिथं लग्न उद्या झालं बिलं संसार त्याचा चांगला होईल मुंबईमध्ये मुंबईमध्ये नाही मी माझं गावी राहील मस्तपैकी तुम्ही येत आपलं खाऊन पिऊन राहील आहे का नाही. माणूस हा विचार करून हे घर घेतलं गाडी तर कोणी बी घेत नाही व आणि घेईन मी गाडी एक दिवशी गाडी नक्की घेईन घेईन मी जेव्हा ज्या दिवशी माझा पोरगा मोठा होईल चांगला नोकरी लागल त्या दिवशी मी नक्की गाडी घेईन 4-व्हीलर गाडी घेईन आणि त्या दिवशी माझं पोरगं दाखवून ती गाडी मी घेईन प्रॉमिस करते. आणि एक दिवस गाडी घेईन म्हणजे घेईन जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी गाडी घेईन बरोबर आहे का तुम्ही सांगा भावांना. आता मला गाडी घेऊन काय करायचंय मला गाडी चालवायला कोण नाही त्या गाडी सांभाळायला कोण नाही मला चालवायची येत नाही तर मी काय करू बरोबर आहे का त्याच्यामुळे मी गाडी घोडा काही घेऊ शकत नाही. मग खूप लोकांनी मला परेशान केलं माझं फेम म्हणजे माझं व्हिडिओ काय बनवलं मला बदनाम काय केलं हे केलं ते केलं. मग माझ्या जे काय मला ना खूप वाईट वाटत होतं एवढं वाईट वाटत होतं मी एवढं एक पाय असून एवढं केलं अभिमान वाटाय पाहिजे म्हणता सगळ्यांना की एक बाई असून तिने घर घेतलं गावाला पोरासाठी केलं तिला नवरा नाही काय नाही तिच्या भावना समजायच्या ऐवजी तुम्ही तिला एवढं तिला एवढं मला एवढं टोर्चर केलं की मला असं वाटलं की जगूच नको आता माहितीये का एवढं टोर्चर केलं एवढं टोर्चर केलं ना सांगायला नको माहितीये का.
मग तरी सुद्धा मी हार नाही मानली. तरी मग मला ना काल मी तिकडे जाऊन बसली होती, मग मला ना असं माझं सगळं माझं मनामध्ये यायला लागलं, सगळं म्हणजे सगळं मनात यायला लागलं की यार मी एवढी युक्तीबाई असून मला नवरा नसताना सुद्धा मी एवढं करते कुणासाठी, माझ्या पोरासाठी. जर उद्या कोणा माझ्या जीवाला काही झालं गेलं तर माझ्या पोराला कोण सांभाळणार? हा मी अशी एक व्यक्ती आहे, मी मरू बी नाही शकत. आणि जगायला माझ्या पोराकडे बघून मला जगायचे, मला याचं काही नाही. कुणी बी मरतंय आजकाल, बरोबर आहे का नाही? पण माझ्या पोराच्या तोंडाकडे बघून मला जगणं गरजेचं आहे. उद्या माझ्या जर मला जीवाला काही कमी जास्त झालं गेलं तर ह्या सगळ्या बायका जिम्मेदार आहेत. बघा ह्या बायकाने मला लय टोचर केलंय, बिना मतलबचं टोचर केलंय. आणि त्यांना मला तुम्ही प्रूफ तर दाखवा की बिना प्रूफचं मला टोचर केलंय. बघा नसतं बिना प्रूफ. मग मी काल तुम्हाला सांगते, काल मी तिकडं गेलती रानात जाऊ मध्ये, तिथं म्हणजे मी लहानपण माझं गुजारलं, म्हणजे लहानपणापाशी आम्ही तिथे खेळायचो देवीचं देवाळ बिवाळ. मग तिथं आम्ही गेलो, तिथं मी गेली, तिथे गेल्यानंतर मला लय एक तो वाटत होतं, लय मला म्हणजे लय वाईट वाटत होतं माझ्या जीवनामध्ये की मी एवढं संकट केलं, माझ्या नवऱ्याने मला सोडून दिलं, मी एवढं दुःखाची दोन्ही बाती केली, यूट्यूबमध्ये मध्ये एवढं मी कमवलं, यूट्यूबमध्ये बनवून बघा, नंतर माझं घरदार मी तिथं कसं घेतलं मुंबईला, हे सगळं मला आठवायला लागलं. भावान वैद्य माझ्याकडे सगळं प्रूफ आहेत, मी मुंबईचं घर कसं घेतलं कसं नाही सगळं माझ्याकडे प्रूफ आहेत. मला कोणी मदत केली, कोणी नाही, कोणच्या मॅडमनी केली, हे सगळं माझ्याकडे प्रूफ आहेत, माहिती आहे का? आणि माझं जेवण लय चांगलं आहे, मला सगळ्या मॅडम लोक आपोआप करतात. आता मी तुळजापूरला गेले ना, तुळजापूरला गेल्यापासून मला लय लोकांचं कॉल आलं, मॅडम लोकांचं की स्मित आमच्याकडे कामाला ये म्हणून. मग मी त्यांना सांगितलं की नाही ताई म्हटलं, मी जरा बाहेर आले म्हटलं, मुंबईला आले की तुम्हाला फोन करीन मग मी कामाला येईन म्हणून. मग मी तिकडे जाऊन बसली, आपली तिकडे लांब जाऊन बसली. त्याच्यानंतर मला लय आठवायला लागलं, मी एवढं केलं, एवढं मी कमवलं, बायकाने माझं 2 मिनिटात गमावलं, म्हणून मला लय वाईट वाटत होतं. खरं बघायला गेलं तर लय वाईट वाटत होतं, मी एवढं कमवलं म्हटलं नवरा नसताना मी कमवलं, आणि या बायकाने मला बदनाम केलं बिना म्हटलंच. मग मी लढत होती याच बायकाने, आमच्या इथल्या चौकीमध्ये फोन केला की मरायला आली म्हणून. मग मला तिथनं फोन आला, मग मला फोन आल्यानंतर म्हटलं त्यांनी सांगितलं मॅडम तुम्ही काय आत्महत्या करताय का? म्हणलं बाबा तुम्ही सांगा, म्हटलं एवढ्या बायका मला टोचर करतात, म्हटलं मग मी काय करू, तुम्ही सांगा. मी त्यांना म्हटलं, म्हणलं ठीक आहे मॅडम, म्हणा तुम्ही थांबा, म्हणा तुम्ही कुठं आहे असं तसं. त्यांनी मला विचारल्यांनी, पोलिसांनी खूप चांगलं विचारलं. मग म्हणलं ठीक आहे, म्हणलं मी हरित आमच्या मंगळामध्ये पाटलाच्या घरा शेजार आमचं घर आहे म्हणून सांगितलं. मग तिथं पोलीस आलती, मग ती पोलिस मला घेऊन गेले माझ्या तिथं माझ्या एरिया पाटला पोलीस चौकीमध्ये. लगेच मला गावातल्या लोकांचा फोन आला की बाई काय झालं तुला, पोलिसने का नेलं म्हणून. मला काय नाही रे म्हटलं, जळणारे लोक काय कमी आहेत का माझ्या लाईफमध्ये, म्हणलं रे बापू म्हणलं. मग चौकीत गेल्यानंतर मग साहेबांनी मला विचारलं मॅडम तुम्ही असं सगळं, मला बाबा साहेब तुम्ही विचार करा म्हटलं. त्यांना मी सगळं दाखवलं, म्हणलं एवढ्या बायका मला परेशान करतात म्हणलं, एवढ्या बायका मला परेशान करतात म्हणलं, तुम्ही सांगा मग मारू का जगू म्हणलं. मग त्या पोलिसांना खूप वाईट वाटलं, बिचारायला खूप चांगला आहे आमचा इथला पोलीस खूप चांगला आहे. तर म्हणलं ह्याच बायका म्हणलं मला परेशान करतात, ह्याच बायका आता तुम्हाला फोन करून सांगतात म्हणलं. मग पोलिसांनी त्यांना फोन करून निभा त्यांना हे केलं, झालं चांगलं की तुम्ही त्यांना वळाकपासून असून सुद्धा तुम्ही असं खोटं का बोलला, असं का केलं, तसं का केलं, असं त्या बायला तिला फोन केला. म्हणजे पोलिसांनी त्यांना परत रिटर्न फोन केला, त्या चिटकिनीलासून फोन केला, चिटकिनीने मला फोन त्यावर सांगितला होता, हां एवढ्या ह्या बाया जळतात माझ्यावर, हां तुम्ही काय माझ्या जावा बावा आहे का, माझ्या नवऱ्याच्या बायका आहे तुम्ही, हां जळताय. मग मी पोलिसांना सगळं दाखवलं, त्या चौकीमध्ये म्हणलं हो का उद्या जर मला कमी जास्त काय झालं तर तुम्हाला मी आता लिहून देते चिठ्ठी म्हणलं इथं, हां उद्या जर मेली बिली मला काय झालं बिलं तर ह्या सगळ्या बायका माझ्या पोराची जिम्मेदारी घेतात म्हणून मी चौकीत देऊन आली आहे. आणि आज मी जाणार आहे चौकीमध्ये सगळ्यांच्या नावाने कंप्लेंट द्यायला. माझ्या जर जीवाला जर कमी जास्त झालं, जर मला समजा मला एवढं टेन्शन आहे आणि मी जर काही कमी जास्त झालं बिलं तर ह्या सगळ्या बायकाने मला मराय मजबूर केलं म्हणून मी ही असं चिठ्ठी तिथं मी जाऊन तिथं दिली. मग ती साहेब मला बोलला की मॅडम तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तुम्ही तर किती चांगलं आहे. आम्हाला नव्हतं माहिती आमच्या गावामध्ये एक म्हणजे एक यूट्यूबर आहे असं तसं. मला ते पोलीस बिचारे बोलले खूप चांगलं होतं बी का ते पोलीस बिचारे. आपण मी जिंदगीमध्ये कधी चौकीमध्ये नाही गेली, जिंदगीमध्ये मी एवढी लहानाची मोठी झाली पण कधी चौकीमध्ये नाही गेली बाबा. हां गेली तर तेवढं ती कोर्टात गेली होती तेवढंच. माझ्या नवऱ्याच्या चिट्ठीसाठी त्या काय ते म्हणतात त्याला कोर्टात काय ते म्हणतात त्याला म्हणतात ना
दावा दाखल करा तेव्हाच गेली होती. आपल्याला बाप जन्म माहित नाही कोर्ट कचेरी माहितीये का. मी त्या साहेबांना बोलले की साहेब आज पण त्या चौकीत मी आली का कधी सांगा म्हटलं. लहानाची मोठी मी ह्या गावात झाली आणि गावात तिथला म्हणलं माझं वागणं कसं आहे कसं नाही म्हणलं. मग ते साहेबांना म्हटलं की तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणलं असं तसं. मग साहेबाला म्हटलं साहेब म्हटलं की ह्या बायका मला लई परेशान करतात असं तसं. मग त्या साहेबांनी मला मला परत त्यांनी सांगितलं तुम्ही असं करा तुम्ही तसं करा. मग आता तसंच मी करणार आहे जसं सांगितलं तसं. आणि मग ह्यांच्याच नावाने मी आता तिथं जाऊ माझ्या इथल्या एरियात जाऊन मी चौकीत त्या जिथं मी राहते ना तिथलंच मी जाऊन तिथंच ह्या बायांच्या नावाने मी कम्प्लीट केली मी काल आता काल. आणि आता मी जाणार आहे आता मी जाणार आहे त्यांचं काय काय माझ्याकडे प्रूफ आहे ते दाखवायला त्यांना जाणार आहे. मग ती जाऊन ते साहेबाला सांगणार जर मला जर कमी जास्त काही झालं बिलं तर ह्या बायका जिम्मेदार आहेत. मला एवढं माझी इथेचा कचरा उचलला यांनी मी एवढं कमवलं माझ्या चुटकीमध्ये गमावता का तुम्ही हां. पण जे लोक मला समजू शकतात ना माझ्या भावना बिवना खरंच सांगते त्यांना मी थँक्यू सो मच बोलते. भावानं एखादी जे व्यक्ती मूल जाते ना तर अशा लोकांना वाटतं की कवा हे लोक खाली येतात कवा येतात हे खाली. आज मी पाचवी नापास मला नवऱ्याचं प्रेम नाही भेटलं नवरा नाही मला समजलं कसं कसं मी जपते माझ्या जीवाला माहिती. जर माझ्या जीवनामध्ये चांगलं चुंगलं मी खाल्लं चांगलं चुंगलं म्हणजे राहिली माझ्यात मस्ती केली तर काय गुन्हा केला. तुम्हीच सांगा भावानं एकट्या बाईला जगायचा हक्क नाही का. हक्क नाही का जगा एकट्या बाईचा जगायचा काय हक्कच नाही का. तुम्ही सांगा हा बोलतं तुम्ही मला हिंमत द्यायला पाहिजे की खरंच मी तर सातपुते एक नंबर हा असं बोलायला पाहिजे मला. तुम्ही उलट म्हणायला पाहिजे की खरंच मी तर तू मुलगा सांभाळला. आज मी माझ्या पोटात पोरग चार महिन्याचं असताना माझं पोरग मी सोडून दिलं म्हणजे माझ्या नवऱ्याने मला सोडून दिलं. मला कळ मला वाईट नसं वाटलं का. मी असं माझा पोरगा मोठा झाला का. तुम्ही सांगा आता तुम्हाला सुद्धा पोरं बाळ आहेत पोरं अशीच मोठी होतात का भावांना हा. तळ्यातला फोर कसा असतो तसं मी पोरगं सांभाळले. माझ्या पोराला मी दूध नाही पाजलं माझ्या आईजवळ सोड ठुलं आणि लोकांची दुनी भांडी करायला मुंबईला गेली जीवाचं रान केलं रक्ताचं पाणी केलं. मी जेव्हा माझ्या पोराला मी भेटा यायची ना तेव्हा माझं हुलतं भरून यायचं माहितीये का. पण माझ्या काळजा मी दोघं तुळून गेली चार पैसे कमवायला माहितीये का. जीवाचं रान केलं एवढं रान केलं पण देव माझ्या पाठीशी आहे कुठे ना कुठे देव मला मदत करतोय एकदम माहितीये का. आज मला घराची पूजा करायची होती मोठी चार माणसं जेवाय घालायची होती. पण कसं आहे मला सगळा विचार करायला लागतो लागतो का नाही भावांना. आता कळायला येते मला माझ्या दारामध्ये पाणी नाही पाणी तर कुणाचं भाड्याचं घेऊ शकते हे तर गावात गावांनी संधान पात्र असतं. आता कसं गावामध्ये म्हणजे कुठं सोयी नाही बाहेर जायचं तर बाहेर कुठं जाणार. आता आपण आता समजा ह्या टायमाला रात्री जसं ठीक आहे आपण बाहेर जाऊ. आता मला उद्या काय बिकून मला इथं बाथरूम बसवायचंय बाथरूम बांधायचंय म्हणजे मी आयतच बाथरूम घेणार आहे. तर मी त्याच्या तुम्हाला सांगायचं म्हणलं मी आज ते बाथरूम मी कसं कसं आणते माझ्या जीवाला माहिती. कारण कसं आता इथं माझं आई वडील राहतात किंवा मी बाहेर देऊन टाकले हे घर तर त्यांना नको का जायला त्यांना नको का बाथरूमला जायला गेला. मग बाहेर कुठं जाणार खुल्या मैदानामध्ये जाऊ जाऊ शकत ना आपण. त्याच्यासाठी मी बाथरूम बांधते पूजा मी नंतर करेन चांगले माझी हाऊस आहे ना चार माणसं माझ्या दारात जेवण घालायची मी करीन माझी खूप इच्छा आहे मी करीन ती इच्छा पूर्ण नक्की करेन. पण चल जाऊ दे तुम्ही समजू शकता माझ्या भावना. आज एवढं घर घेतलंय स्वतःचं एवढं पैसे देऊन माणसाचा खिस्सा खाली होतो का नाही तुम्ही सांगा. तुम्ही सांगू शकता का सांगा. त्याच्यामुळे माझ्याकडे आता पैसे पैसे काही राहिले नाही त्या हिशोबाने मला माझ्या हिशोबाने मी पूजा करणार माझ्या हिशोबाने मी करणार एकदम बरोबर आहे का नाही. आणि मग तिकडे गेल्यानंतर मग कुठं त्या साईडला गेल्यानंतर माझं एवढं हुलतं भरलं एवढं मला वाईट वाटत होतं की मी जीवनामध्ये एवढं संकट केलं एवढं म्हणजे मी केलं खूप वाईट वाटतं मला. माझ्या मी आता तुम्हाला सांगू का मी इकडे झोपायचं नाही तर माझ्या डोक्यामध्ये विचार असतो यार आपल्या पोरासाठी आपल्या हे करायचंय आपल्या पोराला बाप नाही बापाने सोडून दिलं म्हणून आई नाही सोडू शकत ना. विचार करा तुम्ही हां. हे घर घेतलं खूप हिमतीने घेतलं आणि हे घर खूप चांगलं आहे लक्ष्मी आहे या घरामध्ये खूप चांगलं आहे. मला जसं हे घर भेटल्यापासून मला मला स्वतःला बदल केला मी की नाही. आता आपण चांगलं काम केलंय ना तर स्वतःला मी बदलायचं. मग मी तुळजापुरात जाऊन आले तुळजापुरात आल्यानंतर मग तिथलं मी घाण बोलणं हे सगळं मी सोडून दिलं. पण तरी सुद्धा लोक मला कमेंटमध्ये मला चिरावतात मुदाम मुदाम चिरावतात. पण मी तसल्या कमेंट नाही वाचणार मी चांगल्या कमेंट वाचणार फोकस तर आणि कुणा ब्लॉग बी नाही करणार एकदम. मी फोकस चांगल्या कमेंट वाचणार आणि चांगलीच चांगल्या लोकांना उत्तर चांगलं देणार एकदम. आणि तसं बघायला गेलं ना तर मला आता मला खूप आनंदाची बातमी आहे. तसं बघायला गेलं तर माझ्या जीवनामध्ये खूप आनंद झाला माझं ना खूप चांगलं झालं. हो का मेहनत तर सगळ्यांना करायची
करायची का नाही भावांना. एवढी मेहनत करायची मला, एवढी मेहनत करायची. या घरावर सुद्धा सांगते, आता या घरामध्ये मी चांगलं चांगलं करेन, माझ्या पोराचं फ्युचर बघेन, पोराचं शाळा बघेन, तेव्हा तुम्हाला अभिमान वाटेल की बघा स्मिता सातपुते जाईना एवढ्या लोकांनी टोर्चर केलं तरी सुद्धा तिने हार मानली नाही, आपल्या पोराला चांगलं शिकवलं. आता उद्या कवाना मी मुंबईला गेली, माझ्या पोराचं शाळा मुंबईला आहे, माझं घर मुंबईला आहे, तर मला कोण तर्फर करेन बरं, आणि कोण मला हाकलून देईल मुंबईवरनं सांगा बरं. मी का कोणाची चुगरी बिरी केली का, आणि सगळी गोष्ट मी का सांगू सोशल मीडियावर, माझ्या घरात मी काय करते काय नाही हे सोशल मीडियावर कशाला सांगू सगळी गोष्ट. काय गोष्टी मी गुपित ठेवलेल्या आहेत ते स्वतः तुम्हाला सांगणार आहे मी, पण माझी पूजा झाल्यानंतर सांगणार. काही गोष्टी आहे ना मी गुपित ठेवले आहेत. हां, तेव्हा तुम्हाला अभिमान वाटतात ज्या गोष्टीचं तुम्हाला मी सांगितलं ना, तेव्हा तुम्हाला मी अभिमान वाटतात माझा की खरंच स्मिता सातपुते इज ग्रेट आहे का नाही. कुणाकुणा असं वाटतं की स्मिता सातपुत्यांनी चांगलं राहावं, चांगलं बोलावं, चांगलं सा म्हणजे करावं, आणि जळणाऱ्याला अजून जळवायचं आहे का नाही. ते जळतात ना, आपण विजवत नाही बसायचं खरं बघायला गेलं तर. मला म्हणजे खूप काय बोलायचं आहे मला, पण आता व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, मी नंतर दुसरा व्हिडिओ बनवेन. ठीक आहे, मी नक्की व्हिडिओ दुसरा बनवेन. जर तुम्हाला माझ्या भावना ऐकायच्या असतात की एकट्या बाईची जिंदगी असते काय असते, ते तिला काय काय प्रॉब्लेम येतो काय काय नाही, जसं माझ्या घडलं आहे ना तसं तुम्हाला मी सांगणार की माझ्या संग असा असा एक एक सण झाला. आपण कसं डायरी देतो, डायरी त्या डायरीतले सण आपण आठवतो, तसं तसं मला आठवतं व काय काय गोष्टी मला नाही आठवतं, तसं तसं मी तुम्हाला सांगेन. आता मला बरंच काय आठवलं आहे, पण आता व्हिडिओ लई मोठा झाला आहे कारण इकडं गावाकडं नेटवर्क नसतं, नेट नसतं, त्याच्यामुळं माफी असावी. आणि आता हे तुमचं बघायला गेलं ते घर आहे ना आपलं घर, हे घराचं तुम्हाला मी कंडिशन दाखवते सध्याला, चला तुम्हाला दाखवते. हे बघा हे कंडिशन आहे, आता सध्या असं कंडिशन आहे, हे बघा हे कंडिशन असं आहे. हे सगळं म्हणजे तिथं हे तिथं सगळं भांडगुण पडलेले आहे. आता हे काल दिशी बी आला होता, हे बघा हे काल दिशी बी आला, हे बघा हे बघू शकता तुम्ही. हे बघा हे इथं एक खड्डा खाडून घेतला, इथं बाथरूम बसवायचे. आता हो का, आता बाथरूम पाहिजे ना आपल्या दारामध्ये आहे का नाही. आता तुम्ही कवा ना मला उद्या भेटा बिटा आला बिला तर तुम्हाला म्हणवायचं रानात जायचं आहे म्हणून. हां हे बघा हे खड्डा खाणलाय बाथरूम, इथं लावायचं आहे दिशीबीने खड्डा खाणलाय. नंतर हे दिशीबीचं काही उचलं बिचलं टाकलं आहे, पण हे कसं आहे दिशीबीने उचललंच नाही बघा, इथं दारा टाकून गेला एकदा. बाबा हे सगळं इथं पसरा पडला, अजून मला हे तारा वरायचा की ह्या तारा आहे ना का, इथं खांबा रावल्यात ना, हे खांबा रावल्यात हो काही, जोपर्यंत हे सुकत नाही तोपर्यंत मी तारा कंपाऊंड नाही करू शकत हो काही. हे बघा हे बघा किती दगडी आहेत बघा, किती हो का किती पडले हो का, किती किती घाणगुण पडले, एवढं दुगडं उचलायच्या ते. हे सगळं साफसफाई करायचे आणि मग दारात घाणगुण पडली मग पूजा कशी करू बरं, तुम्ही सांगा बरं हो का. एवढी घाणगुण पडली हो का, बघा किती दगडी आहेत बघितलं का. हे बघा एवढी घाणगुण पडली, मग चार माणसं आपल्या दारात येत त्या, हा त्यांना जरा बसायचं बिसायचं, मग चार खुर्च्या टाकू शकतो आपल्या अंगणामध्ये आहे का नाही. इंदिरा गांधी हे आमच्या इथलं इथलं बाजायचं आहे, इंदिरा गांधी आहे तिथं, इथं का इथं खोली बांधू शकते मी. इकडं इथं बायांचं त्या गोतमदाईचा भिताड आहे, त्या भिताडाला खेचून आमचं जागा आहे. तिकडे एक भिताड बांधायचं, हे नाहणे बिणी काढून बिरून हे झाडं बिरं काढून बिरून ते खोली बांधायची. मग ही दगडी विकून गेल्यावर मला दगडी परत भेटतात का, तुम्ही हे बी सांगते मी. मग आता दगडी एका साईडला टाकावं म्हणलं उचलून, आता उचलायला बी किती टेन्शन आहे, पण पाटल्याचा येतो दिशी बी आले होता त्याने उचलून एका साईडला बी नाही केलं. व कसं वाटतंय दारात ते चांगलं वाटत नाही ना, हो का ही इथे खोली काढीन नंतर दमादमाने काढीन खोली हो का इथं ही अशी घाणगुण पडली या. मग असं चांगलं वाटत नाही हो का, बघा बघा हे बघा अशी घाणगुण पडली इथं तिथं पडली हो का, हो का हे बघा इकडे एक खोली होऊ शकते, इकडे एक जागा आहे मोठ्याच्या मोठा जागा आहे हे जागा मोठ्याच्या मोठा आहे हो का, हे मग मोठ्याच्या मोठा जागा आहे काही टेन्शन नाही काहीच नाही. मग विचार केला बाई तिकडे घर बांधूस तर म्हणजे इथं ही जागा घेते, मग ती जागा तशीच जाते ना आपली शिल्लक आहे का नाही. अरे बापरे लाईट गेली, लाईट नाही ती दर्जा बंद केला ना तिकडे वाचते म्हणून. आणि मग त्याच्यामुळे हा विचार केला भावाचा बहिणीनं, मग हे घर घेतलं.
मग ती जागा आपली तशीच तिकडे राहते ना, ती देऊन टाकू भावाला, काय करायचं आपल्या ती जाग्याचं, आहे का नाही? बरोबर आहे, बरोबर आहे का नाही? पण ती दीड गुंठा जागा मी घेतला होता पहिला. आता जागा लई महाग झाली, तुम्हाला सांगती ह्या जागाची, ह्या जागेची कथा मी तुम्हाला सांगती. आता दुसरा व्हिडिओ बनवीन तेव्हा तुम्हाला सांगेन, ठीक आहे? तेव्हा तुम्हाला कळेल की म्हणजे टोकन दिल्यावर माणसं बदलतात का नाही बदलतात ते तुम्हाला सांगते, ठीक आहे? कुणाकुण ऐकायचं त्याला सांगा बघा मला, मी तसं करते. टोकन दिल्यास सुद्धा माणसं बदलतात का नाही बदलतात हे मी तुम्हाला सांगते मी, ठीक आहे? हां चला, काही चुकलं असेल तर माफी असावी. आणि सगळ्यांनी लाईक करावं का, भावानं बहिणीनं माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा. आणि काही वाईट माझं मानू नका, मला टेन्शन असल्यावर मी माणूसला थोडंसं टेन्शनमध्ये असल्यावर माणूसला लढतं पळतं जरा, मग असं वाटतं ना, मग त्याच्यामुळंच मला लय दुःख होतं काल, त्याच्यामुळंच मी लढत होती बघा. ह्या बायकाने यांचं एरपिसा केलं असतं मला दिसतं एकदम. आपण ह्या बायका जिम्मेदार असतात बघा, मला उद्याचं काही कमी जास्त झालं की ह्याच बायका जिम्मेदार आहेत बघा. हां तसं मी चौकीत जाऊन मी सांगणार आहे, आज जाऊन आज जाते चौकीमध्ये आणि सांगते एकदम, ठीक आहे? आणि प्लीज सगळ्यांनी मला सपोर्ट करत जावा, भावानं बहिणीनं. तुमची बहीण म्हणून तुम्हाला अभिमान वाटतो, वाटायला पाहिजे की खरं एक ती बाई असून सुद्धा ती घर घेऊ शकते, मग विचार करा. हां मी नक्की व्हिडिओ बनवते बघा, गावातल्या लोकांची मी राही तुम्हाला दाखवते, गावाच्या लोकांसंग मी बोलून घेते, त्यांना बोलावते, म्हणते तुम्ही माझ्या संगते बोला जरा, तुम्हाला काय वाटतंय म्हणजे माझ्याबद्दल, म्हणजे मी गावातल्या लोकांची मुलाखत घेते मी, ठीक आहे? ओके बाय, लव यू, बाय.